हा दादरा रामायणातला जो प्रसंग आहे, प्रभू रामचंद्रांना राज्याभिषेक होणार आहे उद्या दुसऱ्या दिवशी, आणि आदल्या दिवशी आपल्या सगळ्यांना माहिती आहे ही गोष्ट की राजा दशरथाकडे कैकेयी वर मागून घेते, की त्या एका वरांनी ती असं मागून घेते की प्रभू रामचंद्रांना वनवासात पाठवून द्या, आणि दुसऱ्या वरांनी माझ्या मुलाला म्हणजे भरताला राज्याभिषेक करा. हे दोन वर ती दशरथ राजाकडून मागून घेते. तर असं सांगितलं जातं की रामकथेमध्ये अशा तऱ्हेचा मत्सर किंवा अशा तऱ्हेची अशा तऱ्हेचं बेसूर कधीच तोपर्यंत नव्हतं. दशरथाला तीन राण्या होत्या, त्या तीन राण्यांना चार पुत्र झाले. ते कसं झाले ही पण कहाणी फार रोचक आहे, परंतु आपण ॲक्सेप्ट करूया की चार पुत्र झाले, आणि त्या चार पुत्रांना तीन आया असल्यासारखे ते वाढत होते, वाढले आणि अत्यंत गुण्यागोविंदांनी ते लहानाचे मोठे झाले, एकमेकांच्यावरती अतिशय प्रेम करत. तसंच प्रेम या तीन राण्यांच्यातही होतं. मग असं नेमकं काय झालं आदल्या दिवशी की कैकेयीनी असं मत्सरांनी सौती मत्सरांनी राजाकडून मागून घेतलं. तर तिची दासी आहे एक, तिच्याबरोबर तिच्या माहेरून आलेली तिची दासी आहे, माहिती आहे ना कोण? मंथरा. मंथरेनी कैकेयीचे कान भरलेले आहे, आणि हा दादरा जो आहे तो एक्झॅक्टली मंथरा कशी कैकेयीला कैकेयीचं मनपरिवर्तन करते. कुठून येतोय? हा, त्याच्याबद्दलचा हा दादरा आहे. हेरी सखी शब्द असे, हेरी सखी मांगली जो राजा से राज, राजाकडनं राज्य मागून घे. ती सर सोप्पा उपाय सांगते. आता राज्य मागायला एवढं सोपं आहे का राज्य मागणं? पण ती इतकं सहज सांगते की तू काय कर तर तू राजाकडनं राज्य मागून घे. मग ती कसं माग ते पण सांगते. ते पुढे मी गाताना मध्ये मध्ये सांगते. अच्छा, याचा जो राग आहे तो राग आहे सीमेंद्र मध्यम. सा मी सा बदलतीये, मी मध्यमाला सा मानणार आहे. सा नि सा रे करे सा नि र पद नि सा नि सा रे करे सा रे सारे घरे सारे घर सा
मुलाकरता मागू की स्वतः करता नको मागू. तिच्या मनात जो गिल्ट आहे ना, ती तो कमी करायचा प्रयत्न करते. स्वतः करता नाही मागायचंय, मुलाकरता मागून घे. रामचंद्र को वन में रहन मिस भेजो तुम आज. आता उद्या राज्याभिषेक होणार आहे, तर त्याचा काटा तुझ्या मार्गामधला काटा दूर कसा कर, तर त्याला वनवासात पाठवून दे. पण ती त्याचा उल्लेख कसा करते, तोरी सौतन्या के लाल म्हणते. कैकेईच्या डोळ्यासमोर चित्र उभं करते. काय
थँक्यू.